आमच्या मराठी न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक मराठी न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार। हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी निलेश भानुसे याची जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे। विद्यालयातील ज्युनियर कॉलेजमधील 12वीचा विद्यार्थी निलेश भानुसे याची हातकणंगले तालुकास्तरीय 80 किलो वजनी गट कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवून जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी त्याची निवड झाली। यावेळी प्राचार्य मिलिंद कुरणे, क्रीडा शिक्षक बी.ए. चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं। कुंभोज प्रतिनिधी मराठी न्यूज।